नमस्कार. मला सांगा, तुम्हाला सुद्धा आगरी कोळी पद्धतीची मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी खायला आवडते का? पण भाकरी थापता येत नाही, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कारण आज आपण बघणार आहोत आगरी कोळी पद्धतीची दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारी पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी लाटून कशी बनवायची. ही भाकरी बनवायला तुम्ही घरी तांदळाचं पीठ कसं बनवू शकता किंवा रेडीमेड कोणत्या ब्रँडचं पीठ तुम्ही वापरू शकता, हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला पीठ वाफवून घ्यायचं आहे. 1 कप पाणी घेऊन अर्धा चमचा मीठ घातलाय आणि पाणी मी कोमटसर गरम होऊ दिलंय. पाणी अगदी उकळतं करायचं नाहीये, एकदम कोमटसर होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये मी घालते आहे 1.5 वाटी तांदळाचं पीठ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. पाण्याचं प्रमाण मी आधी खूप कमी ठेवलं आहे. नंतर पीठ मळताना जर आपल्याला पाण्याची गरज वाटली तर आपण हवं तसं कोमट पाणी वापरू शकतो. पण शक्यतो पीठ वाफवल्यानंतर मऊ पडतं आणि पाण्याची गरज जास्त लागत नाही. तर आता आपलं पीठ वाफवून झालं आहे. हे आता एका परातीमध्ये काढून व्यवस्थित मळून घ्यायचं. आता जसं तुम्ही पीठ मळाल तर तुम्हाला पिठामधला चिकटपणा जाणवेल आणि पाण्याची सुद्धा गरज वाटणार नाही. तरी सुद्धा जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. इथे मी पीठ मळत असताना मला अजून पाण्याची गरज लागली नाही. तर तांदळाची भाकरी बनवताना तुम्ही कोणते तांदळाचे पीठ वापरताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या पिठाला जर चिकटपणा नसेल तर तुमची भाकरी लाटल्या किंवा थापल्या जाणार नाही आणि भाकरी लाटताना किंवा थापताना ती फाटेल. हे बघा, इथे आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळलं गेलं आहे. त्याचा असा गोळा तयार होऊ शकतो आणि हाताला सुद्धा चिटकत नाही आहे. बस, तर मग आता आपण भाकरी लाटून घेऊया. पोळपाटावर थोडंसं पीठ मी टाकून घेतलं आहे आणि आता मी भाकरी लाटून घेते. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. हे बघा, किती व्यवस्थित भाकरी लाटल्या गेली आहे, कुठूनही फाटली सुद्धा नाही. आता आपण भाकरी भाजून घेऊया. भाकरी तव्यावर टाकताना लक्षात घ्या, भाकरीची जी वरची बाजू होती ती आपल्याला तव्यावर टाकायची आहे. कमी गॅस ठेवून पहिली बाजू आपल्याला एकदम जराशी भाजून घ्यायची आहे आणि लगेच भाकरी पलटून घ्यायची आहे. भाकरीची दुसरी बाजू भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित ही बाजू भाजून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता भाकरी हळूहळू फुलायला सुरुवात झाली आहे. आता याच वेळेस आपल्याला अजून एकदा भाकरी पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा व्यवस्थित होऊ द्यायची आहे. हे बघा, किती मस्त अशी भाकरी फुलली आहे आणि आपली आगरी कोळी पद्धतीची मऊ लुसलुशीत 2 पदरी तांदळाची भाकरी तयार झाली आहे. तुम्हाला जर भाकरीचं पीठ घरी बनवायचं असेल तर तुम्ही रेशनिंगचे तांदूळ वापरू शकतात. तांदूळ स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून दळून घ्यायचे. किंवा जर तुम्हाला रेडीमेड पीठ वापरायचं असेल तर डीमार्टमध्ये त्यांच्या स्वतःच्या ब्रँडचं जे पीठ भेटतं ते तुम्ही वापरू शकता. या भाकरीचं पीठ आपण वाफवून घेतलं होतं, त्यामुळे ही भाकरी अशीच दिवसभर मऊ लुसलुशीत राहणार आहे. आता मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही जर ही भाकरी दिली तर भाकरी कडक झाली किंवा सुकी झाली होती अशी तक्रार अजिबात येणार नाही. तर तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने भाकरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.